नमस्कार, पुन्हा नवीन व्हिडिओसोबत तुमच्या भेटीला घेऊन आलो आहोत. एशियामधला सेकंड लार्जेस्ट रोपवे म्हणजेच गिरनार रोपवे, याला गुजरातमध्ये उडन खटोला असेसुद्धा बोलले जाते. ऑनलाईन तिकीट बुकिंगसाठी पण वेबसाईटचे नाव www.udankhatola.com असे आहे. बुकिंग लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आम्ही सुद्धा ऑनलाईनच बुक केले होते. तिथे पण जाऊन तिकीट काउंटरवर तिकीट काढू शकता, परंतु त्यांचे टाईम स्लॉट आहे. एका स्लॉटमध्ये 192 लोक प्रवास करू शकतात. एक तासाचा एक स्लॉट आहे. या रोपवेमध्ये 24 ट्रॉल्या आहेत. एका ट्रॉलीमध्ये 8 लोक बसतील अशी व्यवस्था आहे. रोपवेमध्ये तुम्ही दोन्ही बाजूने प्रवास करणार असाल तर तुम्हाला 700 रुपये प्रति व्यक्ती अशी किंमत मोजावी लागते आणि 5 ते 10 वर्षाच्या मुलांसाठी 350 रुपये मोजावी लागते. त्याचबरोबर ID प्रूफ कंपल्सरी आहे. फक्त एका बाजूने रोपवेमध्ये पण आपण प्रवास करू शकतो, पण त्याची बुकिंग ऑनलाईन होत नाही. तुम्हाला तिकीट काउंटरवर जाऊनच तिकीट घ्यावी लागेल. एका बाजूने प्रवास करण्यासाठी प्रति व्यक्ती 400 रुपये आणि लहान मुलांसाठी 250 रुपये अशी किंमत मोजावी लागते. तिकीट काउंटर फक्त पायथ्यापाशी आहे. पायथा ते शिखर असेच एक साईड तिकीट आपल्याला मिळते. त्याचे कारण असे की या रोपवेची निर्मिती यासाठी करण्यात आली आहे की भाविकांना 9,999 पायऱ्या चढून अंबिका मंदिरापर्यंत जावे लागत होते. या रोपवेमुळे 2.3 किलोमीटर आपण फक्त 7 मिनटात मंदिरापाशी पोचू शकतो. हे अंबिका मंदिर 52 शक्तिपीठांपैकी एक आहे, त्यामुळे याची खूप मान्यता आहे. त्याचबरोबर अंबिका मंदिराच्या बाजूला दत्त मंदिर, गोरखनाथ मंदिर आणि जैन मंदिर आहे. जैन मंदिर थोडे खालच्या बाजूला आहे आणि दत्त मंदिर आणि गोरखनाथ मंदिरला थोडे पायऱ्या चढून अजून वरती जावे लागते. त्या केबल कारमधून गिरनार पर्वतच्या रांगा अतिशय छान दिसत होत्या. अद्वितीय असे निसर्गरम्य दृश्य होते. हा रोपवे 9 सपोर्ट टावरने बनलेला आहे. त्यातील 6 नंबरचा टॉवर 67 मीटर उंच आहे. याच टॉवरवर केबल वायरवर केबल कार प्रति सेकंद 5 मीटर अशा वेगाने केबल कार सूर्योदय ते सूर्यास्त सतत चालू असतात. 24 ऑक्टोबर 2020 पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते या रोपवेचे उद्घाटन करून लोकांसाठी चालू करण्यात आले. 1983 ह्या प्रकल्पाची प्रस्तावना मांडण्यात आली होती, परंतु मंजुरी 2018 देण्यात आली. सर्वात महत्त्वाचे, तुम्ही या रोपवेला भेट देणार असाल तर केबल कारमध्ये कुठल्याही प्रकारचे सेल्फी स्टिक, गिम्बल किंवा कॅमेरा स्टँड घेऊन जाणे अलाउड नाही, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही घ्यावी. तरी तुम्ही जर चुकून घेऊन गेला तर एंट्रीजवळ जमा करून घेण्यात येते. शिखरावर हलका फुलका नाश्त्याची व्यवस्था व पाण्याची व्यवस्था आहे. वॉशरूमची व्यवस्था तुम्ही जिथे केबल कारने उतरता तिथे सेकंड फ्लोअरला आहे. तसे पायथ्यापाशी कॅफे आहे, परंतु तुम्ही खाण्याचे पदार्थ वर घेऊन जाऊ शकत नाही. रोपवेचा आनंद घेण्याआधी किंवा नंतर कॅफेमध्ये स्नॅक्स व ड्रिंक करू शकता. कॅफेमध्ये स्नॅक, टी, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक घेऊ शकता. या रोपवेला तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही ट्रेनने जुनागड या ठिकाणी यावे लागेल. जुनागडपासून गिरनार रोपवे 6.8 किलोमीटर एवढेच अंतर आहे. आम्ही काल जुनागडमध्ये कुठे थांबलो होतो आणि त्या हॉटेलचे चार्जेस काय आहे ते तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्याची लिंक तशी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आम्ही राहिलेल्या हॉटेलपासून रोपवे एंट्री 10 ते 12 मिनटावरच होती. त्याचबरोबर या रोपवेच्या एंट्री पॉईंटच्या 1 किलोमीटर आधी 1-2 आश्रम व धर्मशाळा आहे. तेथेही तुम्ही राहण्याची व्यवस्था करू शकता.
सकाळी 8:15 आम्ही टोपवेसाठी गेलो होतो. तसा आमचा स्लॉट 9 ते 10 होता, परंतु गर्दी नसल्यामुळे लगेचच एंट्री मिळाली आणि 10 वाजेपर्यंत आम्ही पुन्हा हॉटेलमध्ये पण आलो. वेळ होता म्हणून आम्ही जुनागडमधील फोर्ट म्हणजेच अप्पर कोट फोर्ट बघण्याचे ठरवले, परंतु त्याचे दुरुस्तीचे काम चालू होते त्यामुळे आम्ही फोर्ट बघू शकलो नाही. त्या फोर्टचे दुरुस्तीकरण 2022 डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे. त्यानंतर आम्ही आमचा प्रवास गीरच्या दिशेने चालू केला. जुनागड ते क्लब महेंद्र गीर रिसॉर्ट 53 किलोमीटर होते, जिथे आम्ही आज व उद्या राहणार होतो. गीरला जाता जाता 3 दिवसाच्या प्रवासाने महिंद्रा थार थोडी माखली होती. रस्त्यात कार वॉशिंग करून दुपारी 1:30 ते 2:45 आम्ही क्लब महेंद्रा गीर रिसॉर्टमध्ये पोचलो. रिसॉर्टमध्ये 4 प्रकारचे रूम टाईप होते. एक टेंट, दुसरा 2-बेडरूमवाला रूम, त्याला छोटीशी बाल्कनी पण होती. तिसरा नॉर्मल सिंगल हॉटेल टाईप रूम होता आणि चौथा विला टाईप होता, जिथे तुम्ही 4 पेक्षा जास्त मोठी असाल तर विला घेऊ शकता. आम्ही रिसॉर्टला पोचलो तेव्हा दुपारच्या जेवणाचीच वेळ होती, त्यामुळे आम्ही रिसॉर्टमध्येच लंच केला. तसे तर क्लब महेंद्रामध्ये जेवणासाठी बुफेच असतो, तसे त्यांचे पॅकेजेस असते. बुफे न घेता सिंगल भाजी रोटी घेऊ शकता, परंतु सिंगल भाजीची किंमत पण जास्त असते आणि क्वांटिटी पण कमी असते. एक प्लेट भाजी मिनिमम 500 पासून स्टार्ट असते आणि बुफे 800 ते 1000 प्रति व्यक्तीपर्यंत बुफे असतो. त्यामध्ये अनलिमिटेड 10 ते 12 पदार्थ आपल्याला मिळतात. बाकी रिसॉर्टमध्ये स्विमिंग पूल, गार्डन, बॅडमिंटन, हॉलीबॉल, फुटबॉल असे अदर ॲक्टिव्हिटी होत्या. संध्याकाळी 7 वाजता सिंगिंग, डान्सिंग, हौजी अशा ॲक्टिव्हिटी रिसॉर्टवाले कंडक्ट करतात. त्याचबरोबर इनडोर गेम, बुक रीडिंग पण ऑप्शन आहे. तसे रिसॉर्ट चांगले होते. आमची लास्ट मिनिट बुकिंग होती, त्यामुळे आम्हाला 1 दिवस टेंट रूम मिळाला आणि दुसऱ्या दिवशी सिंगल रूम मिळाला होता. रूम तसे नीट आणि क्लीन होते. क्लब महिंद्रावाल्यांचे सर्वच रिसॉर्टचे रूम नीट अँड क्लीन असतात. रूमचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की लास्ट मिनिटला आमच्या कॅमेऱ्याचा SD कार्ड करप्ट झालं होता, त्यामुळे आमचे बरेचसे व्हिडिओ डिलीट झाले होते. तुम्ही जर क्लब महिंद्रा हॉलिडेचे मेंबरशिप नसाल तर तुम्हाला ह्या रिसॉर्टमध्ये राहण्यासाठी 8 ते 10 हजार रुपये रूमची भाडे पे करावे लागेल, कारण की तिथे डिफरंट डिफरंट टाईपचे रूम आहे, त्याप्रमाणे चार्जेस आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया 4th दिवसाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. बाय.